नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा मात्री चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण आपल्या जुन्या मिक्सर ग्राइंडरला रेग्युलर मिक्सरला स्मार्ट ब्लेंडर मध्ये कसं कन्वर्ट करायचं अगदी कमी खर्चात ते पाहणार आहोत। आपण वेगवेगळ्या जाहिराती बघतो, त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाइनचे वेगवेगळ्या कलरचे ब्लेंडर बघतो आणि हे ब्लेंडर त्याला छान कॅप्सूल जार असतात, त्यामुळे आकर्षक वाटतात। हे कॅप्सूल जार असलेले आणि कॉम्पॅक्ट ब्लेंडर आपल्याकडे असावं असं आपल्या प्रत्येक गृहिणीला वाटत असतं। परंतु काय होतं, जेव्हा आपण ते आणायला जातो एखाद्या मॉल मध्ये किंवा एखाद्या स्टोअर मध्ये, तेव्हा तिथे गेल्यानंतर आपण वेगवेगळ्या क्वालिटीचे ब्लेंडर बघतो। जर साध्या क्वालिटीचे म्हणजे आपल्या बजेटमध्ये परवडणारे ब्लेंडर आपण पाहिले तर ते अगदीच निकृष्ट दर्जाचे असतात, म्हणजे त्याचे वॅट सुद्धा कमी असतं, ते 350-400 वॅटचे असतात। आपले रेग्युलर साधे मिक्सर असतात हे 500 वॅटच्या वरती असतात, 600-750 वॅटचे असतात, त्यामुळे आपण ते अगदी व्यवस्थित आपल्याला हवे तसे वापरता येतो। परंतु हे ब्लेंडर आपण बघितले ते कमी वॅटचे असल्यामुळे काय असतात की त्याची भांडी हलकी असतात, त्याची क्वालिटी आपल्याला हातात घेतल्यानंतर अगदीच हलकी वाटते आणि आपल्याला ते घ्यावेसे वाटत नाही। आणि जास्त चांगल्या क्वालिटीचे चांगल्या ब्रँडचे आपण ब्लेंडर घ्यायला गेलो तर ते 5000च्या वरती म्हणजे 6000-7000 पर्यंत सुद्धा असतात। त्यांची मोटर सुद्धा जास्त वॅटची असते, त्यामुळे त्याची किंमत जास्त असते, परंतु ते आपल्याला खिशाला परवडणार नसतं। म्हणजेच काय होतं, जे कमी किमतीचे ब्लेंडर आहेत ते आपल्याला आवडत नाहीत आणि जे जास्त किमतीचे ब्लेंडर आहेत ते आपल्या बजेटमध्ये बसत नाहीत आणि अशा द्विधा परिस्थितीमध्ये आपण ते न खरेदी करताच घरी परत येतो। मग आपल्या जुन्या मिक्सर ग्राइंडरला रेग्युलर मिक्सरला आपण जर स्मार्ट ब्लेंडर मध्ये कन्वर्ट केलं तर अगदी कमी खर्चात चांगलं होईल, नाही का? चला तर मग हे कसं करायचं तेच पाहूया। तर माझ्याकडे हा लेस्को कंपनीचा मिक्सर आहे। हा आपण वर्षानुवर्षी जे मिक्सर वापरतोय साधे त्याच पद्धतीचा आहे आणि ह्यालाच मी स्मार्ट ब्लेंडर मध्ये कन्वर्ट केलेला आहे। ते कसं ते मी तुम्हाला आता सांगणारच आहे। तर ह्या मिक्सरला हा मोठा एक डोम असलेला जार असतो, एक छोटा चटणी जार असतो आणि हा मीडियम साईजचा ड्राय मसाले वगैरे करण्यासाठीचा जार असतो। तर हे 3 जार असूनही आपल्याला बाजारात आलेले नवीन कॉम्पॅक्ट ब्लेंडर पाहिले वेगवेगळ्या कंपनीचे की असं वाटतं की हेही आपल्याकडे असावे आणि ते घ्यायला गेल्यानंतर आपलं काय होतं ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे। मग आपल्या ह्या रेग्युलर मिक्सरला आपण ब्लेंडर मध्ये कन्वर्ट करणार आहोत। जर तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचा साधा मिक्सर असेल, जसं की जुना सुमितचा असेल, बजाजचा असेल, फिलिप्सचा असेल, तर त्याला तुम्ही इझिली अशा पद्धतीने ब्लेंडर मध्ये कन्वर्ट करू शकता। तर आपले हे मिक्सर आहे हे 600 वॅटच्या वरती असतात, म्हणजे अगदी 700-750 वॅटचे सुद्धा असतात, त्यामुळे हे वापरायला अगदी रफटफ असतात आणि ह्यालाच आपण ब्लेंडर मध्ये कन्वर्ट केलं तर ते आपल्याला कामही चांगलं देतात। त्यामुळे ह्याला आपण कॅप्सूल जार विकत आणून ह्याच मोटरला ते बसवणार आहोत, म्हणजे आपल्याकडे हा कॉम्पॅक्ट मिक्सर ही झाला आणि आपल्या जुनी भांडी सुद्धा वापरता येणार आहेत आणि ह्याच्यावरच कॅप्सूल जार लावून आपण वेगवेगळ्या प्रकारची कामं करू शकतो आणि कॅप्सूल जार वापरल्याचा आनंद घेऊ शकतो। तर आता मी ह्या मिक्सरची भांडी मागे केलेली आहेत, बाजूला सरकवलेली आहेत आणि ह्या मिक्सरला आपण स्मार्ट ब्लेंडर मध्ये कन्वर्ट करणार आहोत आणि त्यासाठी मी 2 कॅप्सूल जार आणलेले आहेत आणि हे इझिली बाजारामध्ये अवेलेबल आहे। तुम्हाला कुठेही जिकडे मिक्सरची भांडी मिळतात, जिकडे मिक्सर रिपेअर होतात, तिथे तुम्हाला इझिली हे मिळतील। तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवा, तुम्हाला ते नक्की आणून देतील। तुमच्या जवळच्या दुकानातूनच घ्या, म्हणजे काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही ते रिप्लेस सुद्धा करू शकता। अशा बोलीवरच तुम्ही ते घ्या, पण कोणताही प्रॉब्लेम येत नाही। मी माझ्या अनुभवातून सांगते, हे मिक्स आपल्या साध्या रेग्युलर मिक्सरला अगदी छान बसतात आणि खूप छान ह्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळी कामं करता येतात। त्याचबरोबर ह्या जार बरोबर मी असं एक सील सुद्धा त्यांच्याकडून मागवून घेतलेला आहे, म्हणजे काय होतं, आपण एखादी चटणी वगैरे केली आणि आपल्याला खायला वेळ असेल तर आपण ह्या जारला हे सील लावून आपण फ्रीज मध्ये वगैरे सुद्धा हे भांडं ठेवू शकतो थोडा वेळ आणि हवं तेव्हा ती चटणी वगैरे वापरू शकतो। ज्यूस केल्यानंतर सुद्धा तुम्ही हे सील त्या भांड्याला लावून फ्रीज मध्ये ठेवू शकता। आता हे कॅप्सूल जार मी तुम्हाला वापरून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल।
तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला छोट्या चटणी जार मध्ये चटणी करून दाखवते। तर हे बघा, अगदी काही सेकंदामध्ये आपली चटणी तयार झालेली आहे। तुम्हाला उघडून दाखवते। हे बघा, अगदी स्मूथ अशी एकसारखी पेस्ट तयार झालेली आहे। तर आता माझ्याकडे कलिंगड आहे आणि त्याच्या मी छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत। आता आपण ह्याचा ज्यूस करून बघूया। तर हा बघा, आपला ज्यूस सुद्धा अगदी काही सेकंदामध्ये तयार झालेला आहे। मी तुम्हाला काढून दाखवते। आता हे ज्यूसचं भांडं काढताना तुम्ही ह्या भांड्याला हात पकडून ट्विस्ट केलं तर कदाचित तुमच्याकडून हे भांडं ओपन होईल आणि ज्यूस बाहेर येईल। त्यामुळे इथे खाली काळी रिंग आहे, इथे हात पकडून तुम्ही भांडं काढायचं आहे, म्हणजे आपलं ज्यूस सांडणार नाही। हे बघा, आपला छान असा ज्यूस तयार झालेला आहे। तुम्ही हे ज्यूसचं भांडं जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर त्याला अशा पद्धतीने कॅप बसवून सुद्धा तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा पिण्यासाठी वापरू शकता। हे बघा, अगदी छान असा आपला ज्यूस तयार झालेला आहे। तर आपण ह्या कॅप्सूल जारमध्ये चटणी करून बघितली, मी तुम्हाला ज्यूस सुद्धा करून दाखवला, अगदी काही सेकंदात तयार झाला। ह्याच पद्धतीने तुम्ही लस्सी तयार करू शकता, तुम्ही पन्ह तयार करू शकता, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या स्मूदी करू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या करू शकता, तुम्ही ड्राय मसाले सुद्धा ह्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात वाटू शकता आणि चुटकीसरशी आपली ही कामं होतात। फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कॅप यूज करू शकता। कॅप लावून तुम्ही तेच भांडं फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमचे भांड्यांचा पसारा सुद्धा होणार नाही। आहे की नाही अगदी छान आयडिया। आता मी तुम्हाला ह्याची किंमत सांगते। तर हे छोटं भांडं आहे, हे मी 300 रुपयाला घेतलेलं आहे आणि हे मोठं भांडं मी 350 रुपयाला घेतलेलं आहे आणि ही कॅप फक्त 30 रुपयाची आहे। तर इतक्या कमी किमतीमध्ये, म्हणजे अगदी 700 रुपयाच्या आत आपलं हे साधं मिक्सर ग्राइंडर आहे, हे ब्लेंडरमध्ये कन्वर्ट झालेलं आहे। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा। तसेच तुम्ही हे जार घेताना, कॅप्सूल जार घेताना तुमच्या परिसरातून, तुमच्या लोकल दुकानदारांकडून विकत घ्या। म्हणजे काय होईल की कधी काही प्रॉब्लेम आला तर त्यांच्याकडून तुम्ही रिप्लेस करून घेऊ शकता किंवा दुरुस्त करून घेऊ शकता। आणि जर आपल्या ओळखीचे दुकानदार असतील तर ते आपल्याला चांगल्या दर्जाचे भांडी देणार, आपल्याला फसवणार नाहीत। हे जार घेताना आपली फसवणूक होणार नाही। त्यामुळे ओळखीच्या दुकानदारांकडून घ्या। तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवा, तुम्हाला हे इझिली अवेलेबल होतील। तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।